आपण ड्राय गार्लिक चटणीची रेसिपी पाहणार आहोत। त्याच्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा कप ड्राय कोकोनट घेतलेला आहे, 20 ते 25 लसणच्या पाकळ्या, 1/4 कप पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हाफ टीस्पून जीरा, काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे 2 टीस्पून। इथे सगळ्यात अगोदर आपण तीळ, खोबरं आणि लसूण भाजून घेणार आहोत थोडं। आणि इथे हे तीळ आपण फक्त 2 मिनिटे गरम करून घेणार आहोत मीडियम गॅसवरती, आपल्याला इथे जास्त भाजायचं नाहीये। इथे हे तीळ मी 2 मिनिटे भाजून घेतलेले आहेत। आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया। आता आपण याच्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहोत, ड्राय कोकोनट। थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे। इथे या खोबऱ्याला छान ब्राऊन कलर आलेला आहे। आता आपण हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। आता सेम पॅन मध्ये आपण थोडंसं तेल घालायचं आहे आणि लसूण आणि जिरे भाजून घ्यायचे। इथे हा लसूण आपण 2 ते 3 मिनिटे छान परतून घेणार आहोत। लसूण अशा प्रकारे तेलात परतून घेतल्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे चटणीमध्ये उतरतो। इथे आपला लसूण पण व्यवस्थित भाजून झालेला आहे। आता आपण गॅस बंद करायचा आणि हे थंड झालं की आपण याची चटणी बनवणार आहोत। इथे हे लसूण, खोबरं आणि तीळ छान थंड झालेले आहेत। आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे। इथे तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी सुक्या लाल मिरच्याही घालू शकता आणि मीठ घालायचं आहे। तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ऍडजस्ट करू शकता। आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। एकदम बारीक पूड नाही बनवायची, जाडसर रवा टेक्स्चर ठेवायचा आहे। इथे ही चटणी मी मिक्सरवरती बारीक करून प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि आपली ड्राय गार्लिक चटणी तयार झालेली आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा। तसेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।